दिसता काय आपण हो. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही म्हणजे घाईघाईतच व्हिडिओ करतो आहे. मोबाईलला चार्जिंग पण आहे, किती 50% होती ना रे, काय माहिती 51% होती. तर मित्रांनो, आता म्हणजे व्हिडिओ करायचं नव्हतं कारण का दिवसभर लाईट गेलेली आणि बॅटऱ्यांना पण चार्जिंग नव्हती. तर आता थोडी लाईट आली म्हणजे सव्वा सालाच्या दरम्यान आणि बोललो आता व्हिडिओ करूयाच. काय पण झालं तरी चार्जिंग कमी असली तरी. तर किरव्यानं जातो आहे, कुत्तरवडीला जात नाही कारण का कुत्तरवडी भरपूर लांब आहे आणि त्याचं अंतर पण भरपूर लांब आहे. म्हणजे वर येईपर्यंत चार्जिंग आमच्याकडे काय राहणार नाही बॅटऱ्यांना, तिकडे काय लाईट नाही आम्हाला भेटणार कुठे. तर त्याच्यामुळे तिकडे जात नाही. तर आता केलेवाडीच्या खाली जातोय. अरे तू बाबा गप रे. तर केलेवाडीच्या खाली जातोय. केलेवाडीच्या तिथे खाली म्हणजे गेल्या वर्षाच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलं, तर ती जाऊन व्हिडिओ बघा. त्याच्या समोर केलेवाडीच्या खालून कुठून येणार होतं, ती विहीर होती त्या ठिकाणावरून आता आमच्या गावापर्यंत येऊ, म्हणजे फास्ट फास्ट चालणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठले खेकडे पकडायला जातो आता आपण? तळणीचे. कसले तळणीचे मासे बोलतात, पहिल्या पावसातले खेकडी पकडायला जातो. म्हणजे पिल्ल्या सोडायला ज्या वेळेला बाहेर पडतात ना खेकडी, तर तीच पकडण्यासाठी जातो. आता बाहेर पडलेली असतात खेकडी रात्रीची आणि म्हणजे आयत्यावर भेटतात खेकडी पकडायला आणि ती गल बिल लावायला लावतात. त्या तशी खेकडी पकडायला भेटत नाही, म्हणजे ती लई टाईम लागतो त्या खेकड्यांना. पण ही खेकडी पकडण्यासाठी लई भरपूर मजा येते. डायरेक्ट उचलायची असतं, फक्त समोर दिसतात ते आणि पिशवीत टाकायचे असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. तर मित्रांनो, आता आम्ही पाण्यावर पोचलो होत्या. तर हा बघा, ह्यांनी वाटतं पकडला इथेच. कोण आहे वही आहे टाक, थांब थांब थांब, हात तिच्या ना चावल टाक टाक दाखव. पहिली भवानी घेतलेली आहे ही छत्री धर ना शुभंदा. संकेत तिकडं आहे, पाणीच नाही रे पाहिजे तसं. मग तोच बोलतो. हा बघ, तो बघ गेला. अरे पाणीच नाही त्याच्याकडे आहे. तर मित्रांनो, पाहू शकता होलाला पाणीच नाही झालं. एवढं 2-3 दिवस पाऊस पडतोय तरी अजून पण ह्या साईडला इकडे झालं पाहिजे होतं पाणी. आम्हाला वाटलं पाणी असेल. कोण कोण आहे बघा आज सोबत? शुभम, जिगलेचा कुत्रा, संख्या आणि जिगू. भाटरोल आहे पहिला कुठं दिसला, आम्ही पण बघितला. हा बघा, हा भाटरोल आहे आणि हा बघा कुर्ला. पिल्ल्यात का काय दिवस शी. आता इथं पाणी कुठं आहे आपल्याला काढायला ते ना. तर मित्रांनो, पूर्ण सुका आहे. हा ह्याला दाखवू दे. हा बघा, हा पलता इकडं. हा भाटरोल आहे बघा, ह्यातल्या आमच्या इकडे खात नाही. हा बघा, टाक लवकर टाक टाक आतमध्ये. पलटवणार बघू त्याला काय. चिकनला दे पिल्ल्या. कुठं आहे तो दुसरा? कुठं आहे तो? तिकडे कोपऱ्यात बसलेला आहे मित्रांनो. सुक्यावर. मित्रांनो, एवढं वरती आलो. हा बोलतो त्याच्या खाली काला किरवा आहे वाटतं. बघ बघ एकदा, काला किरवा आहे का भाटोल आहे मला पण नाही माहिती. इकडे बघ, उचलेल चेपशील त्याला. बाहेर काढते ह्याच्यातून. अरे यार, टाकलीस परत. हा गायब. हे रेस्क्यू ऑपरेशन इथं नाही आहे. हा होता रे, होता. आहे पकड बघ. इकडे तरी गेला ना ते, ह्या इकडच्यात तरी गेला. इकडे तर मित्रांनो, हा बघा, इथून पाणी चालू आहे आता वरती. कुठपर्यंत असेल काय माहीत नाही. किरवा पण भेटला, गेल जाऊ दे. तर इथून पाणी लागलं, बघूया 10 तरी भेटतात काय. आम्ही असं झालेलो व्हिडिओ करण्यासाठी, कारण का मेन जागी आम्ही गेलो नाही. हे छत्री घे, छत्री भाऊ आहे.
कोपऱ्यात बघ तिकडं कोपऱ्यात तिकडं तिकडं तिला ही पात्ता ही नाही रे फोकस बॅटरीला बॅटरी उतारली तर काय मोठी बेडूक बी वरटता पुढं पुढं मित्रांनो हा बघा हा बघा कुर्ला हाय नसेल तर जाऊ दे लांबवला त्याचं माझी काय इथे गेला ते भेटेल यायला दगड बघ एवढी आहे तो बघ संकेत तो बारकुंडा हा इथं बाय बारकुंडा तू चालेल पकड पाटणार ना मला दिसलाच नाही अजून तो गेला हा ते यायला दगड होते तिथं तुम्ही काय करू दाखव बॅटरी काय काला गेला हो पाणी आहे तू बघ त्या दगडी खाली हाय पण गेला मध्ये गेला रस्ता कुठं आहे हा बघ हा बघ हे बघतो का? त्याच्यातूनच जायचं आहे हा बघ केवढा मोठा गेला अरे रस्ता कुठं आहे उभा आहे बोलतेस किती जोरात ते नाही तू बोला पकड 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 हाय तर मित्रांनो कोपगण्यावर आलो बघ इथं टाकी जसा बांधलेला आहे इथं पहिला अरे पुढे नको जपून हातात काय झाला भेटला केवढा बघ नाही काय नाही पण नाही भेटायचं पण बघ दाखव नीट नीट दाखव हा बघा नन्हे पण नाही आहेत पिशवी पकड तुम्हाला पाहिजे असलेली व्हिडिओ बोल ना. बघायचे असतील ना तर त्या हा बघ एक दिला काय भेटेल भेटेल तो ह्याला टाक पिशवी दोनच भेटलेत ना हा तिसरा कुठं हा बघ बाटऱ्या बाटरूलाच आहे ना हो हो संकेत हा बघ एक इथे काय आणि एक इथे इथं आहे काय काय रे हो हे काला आहे का अरे कुठे जोरात जोरात बोलतोस ना नुसता पकड पकड यायची कांदे अरे ह्याला जर पकडायचा म्हणजे ना तरी मित्रांनो बघ टाकीचा हा हे तरी चौकोनची टाकी होती इथं ती तुटली आता काय नाही ते गेला वाटतं पाणी लागलं आतमध्ये जीवन असा पकड पकड करते कुठं आहे जाऊ दे चल धर चल ते भाटे आहेत सगळे कशाला आणली ह्या कुत्र्याला रे भेटला वाटतं ते ना तिथं तर मित्रांनो किरवी आहेत ना कशावर राहत रे आता सांग काय किरवी का नाही भेटत आपल्याला बिलावर आहे सर्व बिलावर आहेत आणि पाणी नाही मग ह्या होलाला पाणी असतो भरपूर आम्हाला वाटलं वरती पाणी झालं आहे म्हणजे आमच्या इकडे झाला असेल मोठा आहे बारकुंड आहे
सारे छत्रीच्या नाही कोण खाली आम्हालाच नाही हाय अजून कुठं आहे टाका टाका आता हे. भेटलाय बडबड अरे ती पेता बापा. हो संकी हा पाठी बी केवढा आहे. अरे हा थांब भाऊ. थांब थांब तिकडे मारू नको पहिले त्याला घेऊ दे आता पाणी नाही तो थांबणार ना हात टाकायला पण नाही भेटणार का आतमध्ये बिल नाही आहे संकी टाकेल बरोबर तो भेटला काय हा हा शांतच बसलाय थांब जरा त्या मित्रांनो हा बघा दिसतंय का हा बघा अरे गेला कुठला हा जाता गेला नाही हाय बिल नाही देतात मध्ये तो बघ जास्त बिल नाही टाकली हा बोल जिगू लवकर टाक बघ आणि आला मुकरी धावला मरुती मोठा हा बघ हा आलडा दिसतंय का हा बघ गेला नाही हाय बिल हाय कमी झालं माझा गेला वर चढला हात घातला असतं भेटला ते दाखव बॅटरी मग मस्त होता गडा लय लांबावला नाही हा बघ छत्री घे इथं बिल आहे वरतून संकी काठी टाक ना हे हा बघ इथून बिल नाही येणार बुजावला इथं बिल पाणी असतं तर भेटला असतं बिल कुठं इथून बिल होता अरे ही काठी टाक तिची नरम आहे अरे चल चल चालते त्याला बाईच होती ती पण हे संकी छत्री आहे. तर मित्रांनो पाणी नाही म्हणून नाहीतर आता किती भेटली असती सर्व भेटली असती पाण्यातच आली असती रे गेला असेल हे दगड काढूया. जिगो ह्या दोन्ही भेटतात दाखवतो हे शो दिसायला अरे तिथे गेला अगं तो गेला आहे. आजच्या गावात दगडी ती गेलाय खायची ही माझी आहे ती चल लवकर चल हा पोचू आता तर मित्रांनो कलकीच्या पाण्यावर पोचलो एवढं फास्ट चाललो ना तेव्हा हे दोघं इकडून येतात आम्ही इकडून फिरून आलो होतो वरतून त्याच्या इकडून दारीतून रस्ता काढत पूर्ण तोंडाला कोलीर बिलीर लागतोय आणि पाणी पण नाही आहे आता काट बिट रुपलं आम्हाला सगळं आम्हाला पण भेटलं एक तरी भेटला हा काय फायदा तर पटून येत बघूया परतून येत खाली भेटलाय तरी आग लागली मुसक्याला ती पाण्याला पाणी पण नाही इकडे पाऊस पडला तो चला 5-5 इथे पिल्ले आहे. तर मित्रांनो पलटोण्यामध्ये आलो आम्ही आता तुम्ही पलटोना बघितलाच असाल आमचा तर मित्रांनो इकडे बघा पाणी आहे बघा तोंडे पूर्ण भरलेत पाण्याने हा बघा पाणी आईचा किरवा आहे भाकरीला कुठं आहे हां अगं हा हा तर हो हा बघ तर हा बघा भाट्या जा बाबा तर इकडे बघता 1-2 भेटली तर 5 किरवी भेटलीच वाटतं असंच आलेलो आम्ही मुंबई नेण्यासाठी कारण मी उद्या रात्रीची तिकीट आहे माझी मुंबई जाण्यासाठी बोला भेटली तर 7-8 तिकडे आम्हाला जायचं होतं मेन होलाला मोठ्या उत्तरबडीला तिकडे काय आता जाऊ शकत नाही आम्ही आज लाईट पण नव्हती दिवसभर संध्याकाळी लाईट आली ह्याच्यात भेटतील काय
आणि संध्याकाळी चार्जिंग करूस टाईम पण झाला, नंतर मग तिकडे जाऊ शकत नाही ना, त्याच्यामुळे गेलो नाही आम्ही. हा बघा, इथले आमच्या गावाकडे खात नाही भाटी. डोले बघ, जा रे बाबा जा. हा बघा, आम्हाला किती दिसलेले, किती भाटरोली भरपूर आहेत. तर मित्रांनो तुम्हाला तर सांगणार होतो. हा बघा, हा बघ कोणता साप आहे रे. धर धर ही धर ही धर थांब. बॅटरीला नको, ही बॅटरी नको, त्याच्यावर नको बांधू, त्याच्यावर नको, बाजूला कर. आतमध्ये भाटवलं आहे. तर हा बघा, काला किरवा असं सापाला पकडला असते. तो बा आतमध्ये कालाच आहे. काला किरवा आहे खाली. तो बा आंगड्या बघ. हा बघ खाली बघ पाण्यात. ते बेडकीला पकडली आहे सापानी. आता आहे बघ कसा. त्या तोंडात शिरत नाही. तो शिरल. नाही भाटवलं आहे. बघ जरा. भाटे ती अजून जिथे बेडकी जिवंतच आहे. दोन रक्त बघ. पाय घेतला ना. रक्त बघ. तिथं पकडलं ना काय. हा रक्त पडलाय तिथं. चला जाऊ दे, त्याचं भोजन आहे ते खाऊ दे तर. तर मित्रांनो अशा वेळेला रात्रीचं आलं ना की ह्यांचीच भीती आहे. भीती म्हणजे असं कसं आपल्याला दिसलं नाही ना तर, कारण का कधी पण काही होऊ शकतं. हे आपण किरव्यांच्या नांदात असतो, शोधताना आपल्याला काही समजत नाही, कारण का भरपूर साप भेटतात आम्हाला. आता एवढ्या म्हणजे खालून आलो तर एकच दिसला फक्त, नाहीतर भरपूर साप दिसतात. हे दिवड असतात ते पाण्यातले साप असे. जर हात दे. तर मित्रांनो हा बघा, जवळ नको नाही, जवळ नको नाही. काय नव्हतं दिसला का. हो बघा गेला आतमध्ये. धामण होती ना रे, धामणच होती वाटतं. तर हे आता ना बेडक्यानं पकडण्यासाठी बाहेर निघालेले असतात पावसाळ्यात. म्हणजे आता पावसाळ्यातच नाही पण रात्रीच्या बेडक्यानंच पकडण्यासाठी हे रात्रीचं शिकार करतात हे साप. बघ काल्या इथं पण आहे. शेपूट बघ त्याची. इथून तो गेला तिथं. मग हा बघा, हे बघा शेपूट केवढा बघा आहे तो. हे रात्रीचे साप शिकार करण्यासाठी बाहेर निघतात. इथून ते इथपर्यंत. इथून तो तिथपर्यंत गेलाय. आणि बांध पूर्ण पोकळ आहेत. पकडू आहे रे हिला. नको. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, कारण का मी पण छोटे छोटे साप असतात ना त्यांना उचलतो. हिला पण पकडू शकतो, पण ती बांधा शिरली तिकडे. काय करायची हे बघ तू. बघतो बघा गेलात म्हणजे गेला. जाऊ दे, जा बाबा तुझ्या रस्त्याने तू. कधीतरी मी दाखवीन व्हिडिओमध्ये पकडून, टेन्शन घेऊ नका आता. जाऊ दे. दोनदा तीनदा उचलले मी पण सापांना अशी बाजूला ठेवता. कारण छोटे छोटे माहिती आहेत विषारी साप कोणते असतात कोणते नाही विषारी साप. तर इकडून तर तर मित्रांनो ती धामण नव्हती तर तो कोबराच होता. कारण त्याचा वरती तोंड बघितला तुम्ही, वरती पाठीचा म्हणजे तो आपल्या डोक्यावर तो हे असतं ना, तो दिसला नाही त्याचा. कोबराच होता तो. आणि ते कारण का शेपटीवरनं तो वाढत होता, कोबराच होता म्हणून. तर जाऊ दे, कारण का असे साप भरपूर आता मला दोनच साप दिसलेत, नंतर भरपूर साप भेटतात रात्रीचे. पाठी होता पाच आहेत, पाचच असतील. अरे पाना कशाला. सहा आहेत. ये असे सहा आणि मी दोन भाटवले देईन तुम्हाला. भाटरोली किती मरणाची भाटरोली होती. पाचच आहेत. पाच आहेत मी मोजलेली. इथं आता टाकीवर गेला अजून 7 भेटतील. हा बघ तो पुरावाला भेटलेला तिथं. कशाला राहू दे. ती बघ पिल्ल्या बघ पडली. पिल्ल्या काढू ना तुला ऐकायला. त्यांना ही कर धू.
ही लाईट बंद असते पाखरा येतात